मानवत शहरातून जाणाऱ्या नॅशनल हायवे क्रमांक 61 वर महाराणा प्रताप चौक या ठिकाणी दुपारी 12 सुमारास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ताडबोरगाव व रामपुरी हे दोन्ही मंडळ दुष्काळ यादीतून वगळण्यात आले. प्रशासनाला निवेदन देऊनही ठोस निर्णय न घेतल्यामुळे व शेतकऱ्यांना मिळणारे शासकीय अनुदान, पीक विमा, दुष्काळ अशा विविध योजनांची रक्कम बँकवाले थकित पीक कर्जापोटी कर्ज खात्यावर वर्ग करून किंवा खात्याला होल्ड लावून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करत आहेत. शहरातील खासगी फडीवरील गोण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाची करण्यात येत असलेली 1 किलो कपात करू नये, अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, सिंचन विहिरींचे कुशलचे बिल हे लवकरात लवकर लाभार्थी शेतकऱ्यांना द्यावे, यामुळे 2 डिसेंबर 2023 रोजी रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आले. विविध मागण्यांचे निवेदन तहसील प्रशासनास देण्यात आले. निवेदनावर अनेकांच्या स्वाक्षरी आहे. पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. राष्ट्र सह्याद्री न्यूज साठी प्रतिनिधी विलास पाटील, मानवत, परभणी.